आपल्याला आज वर्गीकरण यामध्ये उपघटक शब्द हा भाग त्या ठिकाणी पाहायचा आहे. या घटका उपघटकामध्ये प्रश्न जो दिलेला आहे गटात न बसणारी पण ओळखा. तर यामध्ये प्रामुख्याने पहिला प्रश्न दिलेला आहे त्यामध्ये शब्द पहिला ग्रुप, दुसरा व्याप, तिसरा सप्तर्षी आणि चौथा रुचिक आहे. आता यामध्ये व्याप हा त्या ठिकाणी तारा आहे त्यामध्ये आणि ग्रुप, सप्तर्षी आणि रुचिक हे तारा समूह आहे. म्हणून व्याप हा वेगळा घटक आहे तारा समूह. त्यानंतर यामध्ये प्रश्न दुसरा दिलेला आहे त्यामध्ये शब्द पहिला चपाती, दुसरा पाव, तिसरा इडली आणि चौथा डोसा. तर यामध्ये आपण जर शब्दाचं निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येतं की पाव, इडली आणि डोसा हे पदार्थ किण्वन प्रक्रियेने तयार केले आहेत आणि चपाती ही आपण सर्वसाधारण पद्धतीने तयार करतो. म्हणून पर्याय क्रमांक ए हा त्याचा पर्याय उत्तर आहे. त्यानंतर दुसरा तिसरा प्रश्न आहे भोपळा, टोमॅटो, वांगी आणि आळू. आता या ठिकाणी भोपळा, टोमॅटो, वांगी या फळभाजी आहे आणि आळू ही पालेभाजी आहे. म्हणून आळू हा वेगळा शब्द आहे पर्याय क्रमांक चार. म्हणून आपल्याला चौथ्या क्रमांकाचं वर्तुळ त्या ठिकाणी गोल करावं लागेल. आणि प्रश्न चौथा दिलेला आहे त्यामध्ये परी, जीवा, रुंदी आणि व्यास. यामध्ये आपण जर पाहिलं तर परी, जीवा आणि व्यास हे वर्तुळाच्या संदर्भामध्ये असलेल्या संज्ञा आहे आणि पर्याय क्रमांक तीन रुंदी हा वेगळा शब्द त्या ठिकाणी दिलेला आहे.